नमस्कार, मी श्रद्धा टपाल। इटवा न्यूज मध्ये आपलं हार्दिक स्वागत। चला पाहूया त्याच्या काही ठळक घडामोडी। या बातमीपत्राचे प्रायोजक ओमसाई गोल्ड आणि ओमसाई ज्वेलर्स टिटवा। टोकावडे भागात रात्री 12 वाजल्यापासून बत्ती गुल, 24 गाव बुडाली अंधारात। टोकावडे भागात रात्रीच्या वेळी सतत 2 दिवस लाईट जाण्याचे प्रमाण जास्त प्रमाणात वाढले आहे। याकडे अधिकारी वर्ग दुर्लक्ष करत असल्याचे चित्र पुढे आले आहे। टोकावडे परिसरात तळावली, बोराडपाडा, वैशाखरे, हेदवली, कळचौडे, मोहवाडी, बनाचीवाडी, बांगरवाडी, झाडघर, मालपटार, मोरोशी, चाचोळे, सावर्णे, तितबी अशी 24 ते 25 गाव वाड्या पाड्यांमध्ये सतत 2 दिवस लाईट जाण्याचे प्रकार घडत आहेत। रात्रीच्या वेळी अंधाराचा फायदा घेऊन चोरी होण्याचे प्रकार घडण्याची दाट शक्यता आहे। तरी रात्रीच्या वेळी लाईट मॅन ठेवण्याची मागणी गावकरी करीत आहे। जर लाईट जाण्याचे प्रमाण कमी झाले नाही तर टोकावडे परिसरात जनता बिलेच भरणार नाही असे परिसरातील गावकरी यांचे म्हणणे आहे। त्यामुळे याची नोंद अधिकारी वर्ग यांनी घेऊन लाईट लाईनमॅन ठेवायची व्यवस्था करावी। आज 4 वाजून गेले तरी पण लाईट आली नसल्याने गावकरी संताप झालेले आहे। टिडवाणूसाठी पत्रकार राजेश भांगे मुरबाड यांच्यासह व्हिडिओ एडिटर क्षितिज टपाल। तर ह्या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी। पुन्हा भेटूया याच ठिकाणी। धन्यवाद।